नमस्कार. अजूनही पाऊस जायचं काही नाव घेत नाही आहे. ऐकूया नाधो महानोर यांची पावसावरची एक छानशी कविता. पाऊस अल्लद स्वप्नातल्या हिनकळ्या सावली सारखा, दिवसा आधीच्या झांजर झापीतला, झाडांच्या फांद्यांवर थेंब थेंब पानांवर, अल्लद स्वप्नातला पाऊस झोपेतला. पाऊस पक्ष्यांच्या पंखावर निसटता, हलका हेलकावता थेंबा थेंबींचा, पिवळ्या जर्द पहाटेच्या अंगणात पाखडल्या चिमण्यांचा, चिवचिव चोचीतल्या गाण्यातला, अल्लद पावसातला. पाऊस चढतीचा, आषाढ गडतीचा, दुपारच्या निशब्द तळ्याच्या पाण्यावर संथ सरपट्टा, केतकी कबुतरी पंखांच्या दाटीत गर्भार गडतीचा. पाऊस चढतीचा, पाऊस उतरत्या सांजेच्या काळोखाचा, गडद गर्द गहिरा, डोंगर कठड्याशी झिंगून काजळी काळोख पिणारा, निमूट झोपलेल्या खोऱ्या खोऱ्यांवर विक्राळ बरळता मदमस्त पाऊस. पाऊस रात्रीचा, कभिन्न मध्यान्नी धसमुसळा काळा वैऱ्यासारखा, उद्ध्वस्त डोळ्यातल्या सांती सांतीतून खिंडार पाडणारा, विजेच्या विळख्यानी वेटाळत जाणारा, सर्पाहून गहिरा असा हा पाऊस. आणखीन एक पावसाळी कविता. मनचिंब पावसाळी झाडात रंग ओले, मनचिंब पावसाळी झाडात रंग ओले, घनगर्द सावल्यानी आकाश वाकलेले. पाऊस पाखरांच्या पंखात थेंब थेंबी, पाऊस पाखरांच्या पंखात थेंब थेंबी, शिडकाव संथ येता पाने निळी कुसुंबी. घरट्यात पंख मिटले झाडात गर्द वारा, घरट्यात पंख मिटले झाडात गर्द वारा, गात्रात कापणारा ओला फिका पिसारा. रानात एक कल्ली सुनसान सांज वेळी, डोळ्यात गलबताच्या कुठल्या उजाड गावी. मनचिंब पावसाळी घरट्यात मोडलेले, घनगर्द सावल्यानी आकाश वाकलेले, घनगर्द सावल्यानी आकाश वाकलेले. धन्यवाद.